नमस्कार, नंदा कारांडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून आता तापल ठेवलं, बारीक गॅस केलेलं आहे आणि आता ह्याचे आपण पनीर बनवणार आहोत आणि पनीरपासून आपण मिठाई बनवणार आहोत। त्यासाठी एक दूध गरम करायला ठेवलेलं आहे। हे बघा, या मोठ्या पातेल्यात घेतलं दूध उकळायला। पातेलं जरा लहानच होतं। आता उकळून घेतलं ना तर आपण हे दूध काढणार आहोत। हे बघा, आता ना हे सर्व गाळलेलं आहे। आपण आता ना हे चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे ह्याचा आंबट वास नाही ना निघून जाईल। हे पहा, चांगलं स्वच्छ पाण्याने 5-6 ग्लासाने याला आम्ही धुवून घेतलं। हे पहा, म्हणजे जेणेकरून ना ह्याचा आंबट वास निघून जाईल। आता काय करायचं, आता हा रुमाल ना बांधायचा, गाठ बांधायची आणि त्याच्यातलं पाणी सर्व निथळून काढायचं। पूर्ण पाणी निथळेपर्यंत आपण ह्याला पिळून घेणार आहोत। सर्व पाणी ह्याचं काढून घेणार आहोत। आणि ह्याला ना 10-15 मिनटं असंच ठेवणार आहोत पाणी निथळण्यासाठी। हे पहा, 10-15 मिनटं झालेले आहे। तर आता ना हे आपण काढून मिक्सरला ग्राइंड करणार आहोत। हे बघा, किती क्रीमी एकदम मस्त क्रीमी टेक्स्चर आले। असं आपल्याला क्रीमी टेक्स्चर पाहिजे। आता काय करायचं, आम्ही एक कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये ना 1 चमचा तूप टाकणार आहोत। म्हणजे तुपाने काय होईल, आपली एकदम हलवाई स्टाईल आपली मिठाई होणार आहे। हे बघा, आजच काढलं हे घरी तूप। हे पहा, खलबत्त्यामध्ये मी वेलची कुटून ठेवलेली, ती पण आपण त्याच्यात टाकणार आहोत मिश्रणात। हे पहा, रोज सिरप, हा रोज सिरप पण आपण त्यात टाकणार आहोत। रुहाफजा, आणि हलवणार आहोत। हे बघा, आता ना हे याला पाणी सुटलेलं आहे, तर ना आता हे सर्व आपण आटवून घेणार आहोत। रुहाफजा टाकल्यामुळे कलर पण किती छान आलेला आहे बर्फीला। घरातल्या साहित्यापासून हलवाई स्टाईल बर्फी।
गॅसची फ्लेम ना आता जरा मोठीच केलेली आहे. हे पहा, पाणी पण आटत आलेलं आहे. हे बघा, आता पाणी ना आटत आलेलं आहे. आणि ना ह्याला जेव्हा ऑइल सुटेल ना तेव्हा आपण हे मिश्रण साईडला काढणार आहोत. गॅस बंद करणार आहोत. हे पहा, ह्याचं पूर्ण पाणी आपण ना आटवणार आहोत. हे पहा, हे बघा, आता हे ना रेडी झालेलं आहे. हे पहा, जरासुद्धा ह्याच्यामध्ये पाणी नाही. बघा, हे बघा, एकदम मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर आता या स्टेजला काय करायचं, गॅस बंद केला आणि ना 5 मिनटं तसंच ठेवून देऊया ह्याला. हे पहा, हे पहा, सर्व मिश्रण काढून आपण ना हे सेट केलेलं आहे. आता काय करायचं, आता आपण ना गार्निशिंग करूया. हे पहा, हे पहा, हे बघा, आपल्या वड्या बघा किती छान सेट झालेले आहेत. आता हे आपण कटिंग करणार आहोत. हे बघा, हे पहा, किती छान वड्या निघालेल्या. हे पहा,
छान झालेले. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.